नमस्कार मंडळी, आज मी करणार आहे पावसाळा स्पेशल छोलेपुरी. मस्त अशी गरमागरम छोलेपुरी केलेली. छोले हे माझ्या पद्धतीत बनवलेले आहेत. तुम्हाला सुद्धा हे चविष्ट छोले आवडतील. चला आपण आता रेसिपीला आता सुरुवात करूया. त्यासाठी मी छोले घेतलेत. ते रात्रीच मी भिजत ठेवले होते. चांगले मस्त असे भिजले गेलेले आहेत. ते चांगले भिजल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचे. त्याच्या कुकरला ना आपल्याला छोले शिजवून घ्यायचे. त्यासाठी मी छोले कुकरमध्ये घातले. त्यामध्ये लवंगा 4-5, एक दालचिनीचा तुकडा, 4-5 काळी मिरी आणि एक तेजपत्ताचा ते तोडून मी घातलेला आहे. आणि पाणी घालायचं आणि थोडंसं मीठ घालायचं आहे अर्धा चमचाभर आणि झाकण लावायचं आणि आपल्याला 4 शिट्ट्या द्यायच्या. तोपर्यंत आपण पुऱ्यांचं पीठसुद्धा मळून घेऊया. त्यासाठी मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ घेतलं. 3 वाटी मी गव्हाचं पीठ घेतले. त्यासाठी पाव वाटी मी रवा घेतलेला आहे बारीक असा. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. ह्यामध्ये थोडीशी ना साखरसुद्धा घालायची, त्यामुळे ना पुऱ्यांना चांगला रंग येतो. जर तुमच्याकडे पिठी साखर असली तरी तुम्ही घातली तरी चालेल. आता ह्यामध्ये ना पाणी घालून आपल्याला पुऱ्यांचं पीठ मळून ठेवायचं आहे. तर तुम्ही पुऱ्या करायच्या 15 मिनटं अगोदर पीठ मळून ठेवलं ना की पुऱ्या मस्त होतात. तर आता व्यवस्थित हे पीठ मळून घेते मी. पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला या पिठाला तेल लावायचं आहे आणि हे पीठ आपल्याला साईडला 10-15 मिनटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण छोलेचे जे मसाले आहेत ते तयार करून घेऊया. म्हणजे वाटण काय लागणार आहे छोलेला ते करून घेऊया. तर पुऱ्यांचं पीठ मळून घेतलेलं आहे, साईडला ठेवून देते 15 मिनटासाठी. आता आपण काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये मी आधी ना कांद्याची पेस्ट करून घेणार आहे. तर 2 मोठे आकाराचे कांदे घेतले, त्याची पेस्ट करून घेणार आहे. पेस्ट करून घेतलेली. आता मी 2 टोमॅटो घातलेले आहेत मोठ्या आकाराचे. मध्ये ना 1 चमचाभर आलं लसूणची पेस्ट घातली. तुमच्याकडे जर आलं लसूणची पेस्ट नसेल तर तुम्ही लसूण आणि आलं घालायचं आहे आणि कोथिंबीर घालायची थोडीशी आणि याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी असं वाटण तयार करून घेतलं आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल घातले, तेजपत्ता घातलेला तोडून, त्यामध्ये मी मोहरी जिरं घातलेलं आहे आणि कांद्याची पेस्ट घालायची. चांगली कांद्याची पेस्ट आहे ना आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर कांद्याची पेस्ट मी आता व्यवस्थित परतून घेते. तर कांद्याचा पूर्ण कच्चपणा सगळा निघून जायला पाहिजे अशा पद्धतीमध्ये. यामध्ये आता आपल्याला टोमॅटो, कोथिंबीर आणि आलं लसूणची पेस्ट घालायची. ती सुद्धा आपल्याला चांगली व्यवस्थित परतून घ्यायची. तर आता व्यवस्थित मी परतून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी घालणार आहे हळद. तर पाव चमचाभर मी हळद घालणार आहे. हळदसुद्धा व्यवस्थित मिक्स करून झाली की चमचाभर काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे, त्याने कलर खूप छान येतो. आता ह्यामध्ये मी मालवणी मसाला घातलेला आहे 1-1.5 चमचाभर आणि ह्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे मसाले व्यवस्थित मिक्स होतील ह्यामध्ये. तर हा मी मसाला तयार करून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये ना मी 1 चमचाभर मी छोले मसाला घातलेला आहे, त्यामुळे छोल्याची चांगली टेस्ट येते त्याला. तर ह्यामध्ये ना मी पाव वाटीवर ओलं खोबरंसुद्धा घातलं, म्हणजे ओलं खोबरं, कांदा व्यवस्थित मी परतून घेतला आणि त्याचं वाटण केलेलं आहे. ते पाव वाटीभर घातले, जास्त घालायचं नाही, थोडंसंच. आता छोले पण बघा मस्त असे शिजलेले आहेत. आणि आता आपण काय करायचं, थोडंसं छोटी वाटीभरून आपल्याला छोले बाजूला करायचे आणि थंड करून आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं. त्या छोलेची जी ग्रेव्ही असते ना त्याला घट्टपणा खूप छान येतो आणि मस्त लागते चविष्ट. आता मी वाटण वगैरे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. या शिजवलेले छोले घालायचे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कारण मीठ मी घातलेलं नाही आहे, मगाशी फक्त शिजवताना मीठ घातलेलं आहे थोडं. तर चव बघून मीठ घालायचं आहे. यामध्ये आता छोले पण मी वाटून घेतले थोडेसे वाटीभर, ते सुद्धा आपण घालायचं. तर आता ह्यामध्ये आपल्याला ना हिरवी मिरची घालायची वरून. तर 2 हिरव्या मिरच्या मी घातलेल्या आहेत आणि चांगली आता ह्याला शिजवून द्यायचं आहे, म्हणजे 5-7-8 मिनटं तरी चांगली शिजली पाहिजे ही छोलेची उसळ. ह्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5-10 मिनटं मी झाकण लावून शिजवून घेतली बारीक गॅसवर. तर मस्तपैकी अशी छोलेची उसळ तयार आहे. तर ह्या पद्धतीत छोलेची उसळ केलेली आहे. आता गॅस बंद करते. जसं जसं ग्रेव्ही थंड होत राहणार ना तसं तसं याला घट्टपणा छान येतो ग्रेव्हीला. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. तर तयार आहे मस्त अशी छोलेची उसळ. आता आपण पुऱ्यासुद्धा करून घेऊया. तर पुऱ्यांसाठी मी पीठ मगाशीच मळून ठेवलं होतं, तर एकदा परत मी मळून घेणार आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आहेत आपल्याला पुऱ्यांच्या आकाराचे, म्हणजे लिंबाच्या आकाराचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. आधी गोळे करून ठेवले की आपल्याला पुऱ्या करायला पण जास्त वेळ लागत नाही, म्हणून आधीच मी गोळे तयार करून घेते. आणि एकदाच मी थोडेसे लाटून ठेवले ना की मग फटाफट तेल गरम झालं की फटकन तळता येतात. तर एक एक अशी तळून म्हणजे एक लाटायची एक तळायची तर खूप वेळ जातो, त्याच्यापेक्षा थोडे लाटून घ्यायचे आणि मग तळायचे. तर असे करून मी हे सगळ्या पुऱ्या लाटून घेते.
थोडंसं मी कोरडं पीठ लावलेलं आहे लाटताना, हे बघा. तर अशा पद्धतीत हे सगळ्या पुऱ्या मी करून घेते. तर पुऱ्या करायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून उसळ करून झाल्यानंतर पुऱ्या घ्यायच्या करायला. तर आता पुऱ्या करून घेतलेल्या, आता तळून घेते. तर अशा पद्धतीमध्ये पुऱ्या मस्त अशा फुगतात. रवा घातल्यामुळे पुऱ्या मस्त छान लागतात आणि साखर घातल्यामुळे पुऱ्यांना चांगला कलरसुद्धा येतो. तर मस्त असा सोनेरी रंग येतो. तयार आहे उसळपुरी. मुलांच्या डब्यासाठी तर भन्नाट रेसिपी आहे आणि आता पावसाळ्यात खायला पण असं गरमागरम काही ना काही पाहिजे तेव्हा आपल्याला असा जेवणाचा बेत करायचा. छोले पुरी छान असा बेत आहे. तर नक्की करा. टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या पण केलेल्या आहेत गरमागरम. आणि कशा वाटल्या ह्या दोन्ही रेसिपी मला नक्की सांगा. आवडल्या असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. धन्यवाद.